उचकी येणं ही एक साधारण बाब आहे. उचकी आल्यानंतर आपण अनेक उपाय करतो. काही वेळेस ही उचकी थांबते तर काही वेळेस नाही थांबत. कित्येकदा उचकी लागल्यावर आपण लगेच पाणी पितो. उचकी येण्याची अनेक कारणं असतात, पण लागोपाठ उचकी येणं हा एक प्रकारचा आजार आहे. उचकी लागल्यावर तुम्ही खूप अस्वस्थ होतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की उचकी येण्याची नेमकी कारणं कोणती आहेत आणि त्यावरील घरगुती आणि सोपे उपाय कुठले आहेत. ज्या गोष्टी डायफ्रामला किंवा डायाफ्रॅमला जोडणाऱ्या मज्जातंतूंना त्रास देतात त्यांना फ्रेनिक आणि वेगस नर्व्ह असं म्हणतात. यामध्ये कार्बोनेटेड पेय किंवा अल्कोहोल खूप वेगानं खाणं किंवा पिण्या यामुळे होतं. काही वैद्यकीय परिस्थिती जसे की ऍसिड रिफ्लेक्स ट्रिगर होऊ शकतं आणि मग उचकी देखील लागू शकते. आता पाहूयात सोप्या पद्धती ज्याने आपली उचकी लगेच थांबेल. उचकी थांबवण्यासाठी तुम्ही वेलची पावडर आणि कोमट पाण्याचा वापर करू शकता. यासाठी तुम्हाला 1 ग्लास गरम पाण्यात 1 चमचा वेलची पूड टाकून ते उकळवून 15 मिनिटांनी गाळून पिऊन घ्या. याने तुमची उचकी लगेच थांबेल. उचकीपासून मुक्त होण्यासाठी फक्त 1 चमचा साखर हवी. कदाचित यापेक्षा चांगला उपाय सापडणारही नाही. यासाठी तुम्हाला फक्त 1 चमचा साखर घ्यायची आणि ती हळूहळू चावून खावी लागणार. हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. कधीतरी वापरून पाहायला हरकत नाही. तिसरा उपाय म्हणजे काळी मिरी. पण ते खाण्याची गरज नाही तर काळी मिरीचा वास घ्या. असं केल्याने तुम्हाला लगेच शिंका येण्यास सुरुवात होईल आणि शिंका आल्याने उचकी शांत होईल. चौथा उपाय म्हणजे दही. दही देखील उचकी थांबवण्याचा एक उत्तम उपाय आहे. उचकी लागल्यास 1 चमचा दही खा. त्यामुळे तुमची उचकी लगेच थांबेल. उचकी थांबवण्यासाठी आल्याचा तुकडा घ्या आणि हळूहळू तो चावा. कारण आल्यामध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात जे उचकी दूर करण्यासोबतच अनेक समस्यांपासून देखील आराम देऊ शकतात. सूर्यनमस्कार आणि प्राणायाम करून तुम्हाला उचकीपासून लगेच आराम मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ता लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.